नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला रावण पिठलं बनवून दाखवणार आहे। ही जी रावण पिठलं आहे ना, ही तोंडी लावण्यासाठी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी ह्याच्यासाठी खायला एकदम चविष्ट असं ही रावण पिठलं आहे। आणि ह्यासाठी बघा सेम माप लागतं। त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे भरून, 1 वाटी मिरची पावडर आहे, ही 1 वाटी तेल आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे। तर ही जी मिरची पावडर आहे ना, ही कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे वापरायची। आणि रावण पिठलं शक्यतो जास्त तिखट असतं। टोप गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। शेंग तेल आहे आणि तेल पहिलं चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या कुटून घेतलेल्या आहेत। कुटून घेतले की त्याची अशी चव छान येते। आणि 3 ते 4 चिमूट हिंग पावडर आहे। हिंग पावडर टाकणं जरुरी आहे, कारण ही तिखट असतं, त्यामुळे थोडं हिंग पावडर टाका तुम्ही। आणि ह्या जे लसणाचा आहे ना, तो कलर एकदम चेंज झाला पाहिजे बघा, असा कलर झाला पाहिजे। गॅस बारीक करायचा। बारीक गॅस केला की ही जी मिरची पावडर जी घेतली होती मी, कलरवाली पण आहे आणि हे एकदम गॅस बारीक केलं आणि त्याच्यामध्ये लगेच आपल्याला बेसन पीठ टाकायचे आणि परतून घ्यायचं। जळून द्यायचं नाही बघा, नाहीतर मिरची पावडर जर जळली की नाही तर ते मग तुमचं पिठलं चांगले लागणार नाही। आता ही एकसारखं आपल्याला 2 ते 3 मिनटं परतत घ्यायचे। ह्याच्यामध्ये बेसन पीठ बघा भाजलेलं आहे, एकसारखं असं हलवत राहायचं। आणि बेसन पीठ भाजलं की थोडा वास येतो आणि बघा ह्याचा कलर पण खूप चेंज झाला। अशा पद्धतीत आता ही बेसन पीठ भाजतं। ह्याच्यात आपल्याला पाणी किती टाकायचे, तर ज्या वाटीनं आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं आपल्याला ह्याच्यात 2 वाटी पाणी टाकायचे। आता ही घरचं डाळीचं पीठ आहे, जर विकतचं जर असेल तर तुम्ही 2.5 वाटी जरी टाकलं तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आणि हे मीडियम गॅस करते, कारण मी चटणी टाकताना गॅस बारीक केला होता। आणि आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे। असं घट्ट होत जातं, पण एकसारखं हलवत राहायचे आपल्याला। आणि हे जे जेव्हा पिठलं होतं ना, त्या टायमाला जे आपण तेल टाकलं होतं ना वाटीभर, ते तेल सोडायला सुरुवात होते। त्या टायमाला आपल्याला समजायचं की हे आपलं पिठलं झालेलं आहे आणि शिजलेलं आहे चांगलं। असं हलवत राहायचं। आता तुम्हाला ते विकतच्या पिठासाठी तुम्ही 2.5 वाटी पाणी टाका, जर घरचं जर असेल तर 2 वाटी टाकले तरी चालेल। पण असं एकसारखं हलवून करायचं, त्यात गाठी नाही झाल्या पाहिजे। आता ह्यात आपण बघा लसूण मोठा मोठा टाकलेला आहे, त्याच्यामुळे काय होतं चव छान येते। कुठलाला आहे असा मोठा मोठा एकदम लसूण टाकणं जरुरी आहे, त्यामुळे काय होते चव मस्त अशी येते। एकसारखं बघा मी हलवत आलेली आहे आणि असं तेल सोडलेलं आहे बघा। अशा पद्धतीत तेल सोडतं, मग समजून जायचं की आपलं पिठलं शिजलेलं आहे। आता ह्यात अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, जर तुम्हाला ही जर पातळ पिठलं पाहिजे असेल, जी ज्या अर्थी मी 2 वाट्या पाणी टाकले, तुम्ही 3 वाट्या जरी टाकल्या तरी चालेल, पण चांगलं असं शिजलं पाहिजे, तर त्याची चव छान येते। तुम्ही ना हमेशा ना रेसिपी बघितली की लाईक करत नाही आणि कमेंट करत नाही। प्लीज लाईक करा आणि कमेंट करत जा। ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।